श्री दुर्गा सप्तशती अध्याय 10. ध्यानम् तप्त हेमवत पावक चंद्र सूर्य नेतादनुशूरयुतांक वृषपाशशूल बाहू सुशोभितरिचे शिवशक्तिरूपा कामेश्वरी हृदयात दुलेका. ओम ऋषीवाच निशुंभप्रिय बंधुशी दैत्यसेने सवेमृत पाहो निशुंभ क्रोधाने बोले तो अंबिके प्रती. गंधर्व होशी का दुर्गे मान्यता व्यर्थ हे तुझी. सहाय्य तुझ सर्वांचे तेने विजय हो तुझा. देवी उवाच दुष्टान्य नसे कोणी हेच मी एकटी जगी. माझ्या विभूती त्या या साऱ्या मद्रूपी मिळती पहा. ऋषी वाच ब्रह्माणी आदित्या ज्या देवी अंबिकेच्या देही लोकल्या. अंबिका एक संग्रामी पाही शुंभ महाबळी. देवी वाच माझ्या विभूती ज्या होत्या मद्रूपी लीन होऊनी. एकटी तणी मी तेथे स्थिर व्हावे तू आसुरा. ऋषी वाच पाहती दानवदेव संग्रामी शंभ अंबिका. भयंकर खेळती युद्ध वीरत्व कोण वर्णिल. शस्त्रास्त्र बाण वर्षेने लढती ते परस्पर. भीषण युद्ध ते वाटे विस्मयकारी या जरा. दिव्यास्त्र अंबिका सौडी सत संख्यायुतावरी. शुंभ निर्वारक अस्त्र विचित्र करी सत्वर. दिव्यास्त्र शुंभ जय टाकी देवी हुंकार गर्जुने तोडी. तेव्हाच असताना अद्भुत परमेश्वरी असुर तो टाकी बाणा. शस्त्रास्त्र देवी दाखली सकृत बाण मारुनी. देवी तोडी धनुष्याची शक्ती तोडी महादैत्य येता ती अंबिकेवरी. देवीने चक्र मारुनी शक्तीमध्येच तोडली. शशीदीप्त ऐशिधार गे तलवार तो. तवताळून क्रोधे धावला देवीचे वरी. चंडिकेने धनुष्याने मारुनी बाण त्या क्षणी. सूर्यवत तलवार धार मोडून टाकली. गोडे सारथी ते मेले धनुष्य तोही खंडला. मुद्गल घेऊन हाती दैत्य देवीस लक्षित. देवीने तीक्ष्ण बाणाने मृदुल तोडता त्वरे. मुका माराव्या लागी मुठबारी महाफळ. देवीची मारता बुका चपेटा दे सुरेश्वरी. छातीत तया दैत्याचा थोर आघात जाहला. शुंभ एका चपट्याने पडला धनी मूर्छित. पूर्ववत पुन्हा झाला संग्रामाशी उभा तिथे. पुढे तो गगनी मेला आकाशी देवी सावळी. नभात लढती दोघे शुंभ देवी महाबळी. बरेच युद्ध पाहता नेती सिद्ध आणि मुनिजन. आश्चर्य करती ती आकाशी शस्त्र दाटती. बरेच युद्ध होताना खळ गेला तिथे किती. उचलून या शुंभासी पाडे भुवरी देवी ती. चतुष्ट उठला वेगे तेव्हा सावध होऊनी. माराव्या चंडिकेशी पुन्हा आकाशी धावत. दैत्यराजे शुंभ आला पाहुनी आपल्याकडे. त्रिशूल फेकून देवी पाळी आला धरेवरी. समुद्र पर्वत द्वीप झाले कंपित तेधवा. उडाला प्राण दैत्याचा देवीशी जय लाभला. प्रसन्न स्वस्थता आली सर्व लोकी तत्क्षणी. दुरात्मा शुंभ तो मेला नभ सुस्वच्छ जाहले. उल्कापात होते ते थांबले मेघ उच्छिलम. नद्यांचे निर्मल पाणी शांत सुस्थिर वाहती. शुंभ मेला परिसोनी देव हर्षित अंतरी. गंधर्व गाती गीतांशी वाजती वाद्य मोहक. अप्सरागण तालाशी धरोनी नाचतो नभी. वायू सुपावन वाहे सूर्यकला प्रकाशती. प्रज्वल जाहलाग्नी भीषण शब्द थांबले. श्री अच्युत विरचिताय प्राकृतभावते टिकयाचे मार्कंडेय पुराणे सावर्णिक मन्वंतरे देवी महात्म्य दशम अध्याय. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु.